कॉमस्कोर नुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट। प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या। सरकारी प्राथमिक विद्यालय वडदेवनगर होंडा या शाळेचा आज बाजार दिवस आहे। खास करून हा बाजार दिवस आम्ही झिरो इन्व्हेस्टमेंटमध्ये आम्ही असं नैसर्गिकरित्या वडाच्या झाडाखाली असं केलेलं आहे। त्याच्या मागचं एकच कारण आहे की आता वडाची झाडं ही आता नष्ट होत चाललेली आहेत, त्याचं संवर्धन व्हावं आणि मुलांनाही त्याचं जाणीवपूर्वक ते मुलांनाही त्याचा विचार समजावे, त्यासाठी हे असं नैसर्गिकरित्या बाजार डे इथं मांडण्यात आलेलं आहे। आणि देवाणघेवाण कशी करावी असते आणि आपण कसं देवाणघेवाणातून मुलांना त्याच्यातून ज्ञान मिळावं त्याच्यासाठी हा बाजार डे भरलेला आहे। त्याचबरोबर आम्हाला संलग्न लोकविश्वास प्रतिष्ठानची शाळा पण संलग्न झालेली आहे आणि त्याप्रमाणे आपण आज बाजार डे भरलेला आहे। धन्यवाद। आमचं सरकारी प्राथमिक शाळा वडदेवनगर होंडा याचं हांगा बाजार डे चालू आसा आणि ह्या बाजार डे आम्ही खास करून शाळेन न भरता हो एक वडाच्या झाडा पोनाक केल्लो आसा सावळेक लागून आणि एक नैसर्गिक हांगा सावळी मेळटा आणि बरें दिसता, वातावरण बरें आसा हांगा। त्याच बरोबर आमच्या बरोबर आज सरकारी प्राथमिक शाळे बरोबर लोकविश्वास स्पेशल भुरग्यांची शाळा बीन आसा, हांगा विद्यार्थी आसा, ते दोगांनी मेळून जॉयंटली हो बाजार केल्लो आसा। तशीच एक गांवठी भाजी, घरगुती भाजी, घरगुती सामान सगळे तयार करून हाडून हांगा विक्री जाता आणि एका खूप उत्स्फूर्त असो प्रतिसाद मेळटा हांगा भुरग्यांचो, पालकांचो, लोकांचो आणि बाजार डे सामको उत्साहान चालू आसा। आणि किती हाडला? तुझे बाजाराक लोकांची गिरायक असली, लोकांनी घेतले आणि बाजार कित्या खातीर बोलला तुम्ही? हय तुमका कळपाक जाय म्हणून। तुमचो ह्यो बाजार खंयच्या झाडा खातीर सकयल भरला?